यांत्रिक क्षेत्रामध्ये जे कामगार काम करतात, तर माननीय आपले प्रधानमंत्री मोदी साहेबांनी ई श्रम पोर्टल तयार केलं आणि या ई श्रम पोर्टलवर महाराष्ट्रामध्ये आता आपण जवळजवळ 2.5 कोटी असंघटित क्षेत्रातले कामगार हे त्याच्यावर नोंदित केले आहेत आणि आता या सगळ्या नोंदित कामगारांकरता आपण त्या ठिकाणी एक सामाजिक सुरक्षेचं महामंडळ तयार केलेलं आहे की ज्याच्या माध्यमातून जे लोक आज असंघटित क्षेत्रामध्ये आहेत, अगदी शेतमजुरापासून तर शहरातला हाट्ठेलेवाला असेल किंवा कुठली मजुरी करणारा असेल इथपर्यंत, म्हणजे सगळ्या कॅटेगरीज, म्हणजे अर्धकुशल, अकुशल पासनं तर असंघटित क्षेत्रातले कुशल कामगार देखील, आणि आपण हा प्रयत्न करतो की एक 14 फॅसिलिटीज वेगवेगळ्या या कशा देता येतील, म्हणजे अगदी त्यांना सगळ्या प्रकारची सामाजिक सुरक्षा, म्हणजे मग त्या ठिकाणी त्यांना विम्याचं कवच देण्याचा विषय असेल, आरोग्याची सेवा त्या ठिकाणी देण्याचा विषय असेल, मुलांच्या शिक्षणाला मदत करण्याचा विषय असेल, अकाली मृत्यू झाला तर मदत करण्याचा विषय असेल, किंवा पलीकडच्या काळामध्ये पेन्शन किंवा नियमित त्यांना ते ज्यावेळेस काम करू शकणार नाहीत, कारण असंघटित कामगारांना तर रिटायरमेंट नाही आहे, त्यामुळे ते जेव्हा एक एज अशी येते 60 वर्ष किंवा काय की बाबा तेवढ्या जोमानं काम करू शकणार नाही, त्यानंतर त्यांना जगण्याची साधनं, असं एक सगळं आपण त्या ठिकाणी आता कार्यक्रम हातामध्ये घेतलाय. लवकरच याची सुरुवात देखील आपण करतो आहोत आणि केंद्र सरकार देखील, माननीय मोदीजींनी देखील या ई श्रम पोर्टलवरचे जेवढे आता श्रमिक आपल्याकडे आपण नोंदित केलेले आहेत या सगळ्यांना सर्व प्रकारच्या सामाजिक सुरक्षितता द्यायच्या. अशा प्रकारचं एखाद्याला अपंगत्व आलं, तो काम करू शकत नाही, तो काही सरकारी नोकरीत नाही आहे त्यामुळे त्याला काहीच मिळू शकत नाही, तर त्याला सरकारी नोकरीत असल्यानंतर जशा प्रकारचे बेनिफिट मिळतात तशाच अनुषंगाचे बेनिफिट त्याला मिळावेत, अशा प्रकारचे अनेक उपक्रम हे आता हातामध्ये घेतलेले आहेत आणि त्या